तुम्ही मागितलं आणि आपण कधी आणलं नाही। सर्वांची रिक्वायरमेंट होती मित्रांनो, पामोलियन पप्पी पाहिजे म्हणून। तर आपण मेल आणि फिमेल पप्पी एकदम क्वालिटी बच्चे अवेलेबल केलेले आहेत। कुणाला हवा असेल तर सी वर्ल्ड ॲक्वेरियमशी संपर्क साधा। आपला ॲड्रेस आहे दिघे रोड, सँडविच कॉलनी, भोसरी। आणि प्लीज सर्वांनी कॉल करा, पप्पी लवकरात लवकर जातात। धन्यवाद मित्रांनो।